तड़काफड़की बदली केलेल्या नगर सचिवांची पुन्हा त्याच ठिकाणी नियुक्ती करावी अशी मागणी पालिकेतील एमआयएमचे गटनेते रियाज खरादी यांनी केली आहे। पालिकेतील एमआयएमचे गटनेते तथा नगरसेवक रियाज खरादी यांनी पालिका आयुक्तांना निवेदन सादर केलंय। नगर सचिव असणारे रऊफ बागवान यांची नुकतीच बदली झाली, त्यांच्याकडून काय चूक झाली अशी त्यांनी विचारणा केली आहे। नियमाप्रमाणे 90 दिवसानंतर जे विषय सभागृहात न झालेले विषय शासनाकडे पाठवणे कायद्यानुसार बंधनकारक आहे। जे 44 विषय 90 दिवसात सभागृहात न आल्यामुळे नगर सचिवांनी आयुक्तांकडे पाठवणं कायदेशीर बंधनकारक आहे, त्याची अंमलबजावणी नगर सचिवांनी केली। या 44 विषयात मलिदा न मिळाल्यामुळे पदाधिकाऱ्यांनी त्याचा राग नगर सचिवांवर काढलाय असं म्हणणं आहे एमआयएमचे गटनेते रियाज खरादी यांचं। नगर सचिवांवर काही सत्ताधारी पार्टीचे नगरसेवक आणि त्यांचे कार्यकर्ते दमबाजी करून 90 दिवस झालेले विषय शासनाकडे पाठवून द्या असा दम दिलाय। या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित नगरसेवक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी एमआयएमचे गटनेते रियाज खरादी यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे। नगर सचिवांनी जर कायद्याचा भंग केला असेल किंवा भ्रष्टाचार केला असेल तर त्यांच्यावर जरूर कारवाई व्हावी, मात्र 44 विषयात टक्केवारीचा मलिदा न मिळाल्यामुळं त्यांचा नाहक बळी गेलेला आहे असं रियाज खरादी यांनी या निवेदनात म्हटलेलं आहे। त्या नगरसचिवांनी काय चूक केलेली आहे, कुठला भ्रष्टाचार केला का, कुठला फ्रॉड केला का, का कायद्याचा भंग केला का, मग त्याची तडकाफडकी बदली करण्याचं कारण काय, म्हणजे तुमचा नाही ऐकल्यावर, तुमची टक्केवारी नाही मिळाल्यावर तुम्ही त्यांची बदली करता का? आता बघा ना, ते 44 विषय जो आहे ते 90 दिवस झाल्यानंतर त्यांनी कायद्याप्रमाणे शासनाकडे पाठवून दिला आणि ते शासनाकडे पाठवून दिल्यावर ते मंजूर झाला। त्याच्यात एक महत्त्वाचा विषय होता, ते विषय होता घंटा गाडीच्या मक्तेदाराचा। त्याच्यात यांना मलिदा न मिळाल्यामुळे त्यांनी याची तडकाफडकी बदली करायला लावलेत आणि ते म्हणते ना, ते नगर सचिवची जी बदली झाली ते टक्केवारीने घेतला नगर सचिवाचा बळी। यांना मलिदा न मिळाल्यामुळे 44 विषय जे परत गेलेत त्याच्यात 9 कोटीचे मलिदेचे विषय होते, यांना मलिदा मिळाला नाही आणि ते नगर सचिववर राग काढून त्यांनी त्यांची बदली करायला लावल्याचा आणि यांच्याच ज्येष्ठ नगरसेवक यांच्याच सत्ताधारी पार्टीचे ते विषय मारून घेऊन गेलेत, हे चुकीचं आहे। तर एमआयएम पार्टी हे गप बसणार नाही, असं धंदे चालू देणार नाही। जर तुम्ही त्याच्या परत ठिकाणी त्यांची जे नगर सचिवची बदली झालेली आहे रऊफ बागवांची, तुम्ही परत त्यांना त्या ठिकाणी नाही ते बदली केली तर आम्ही तुमच्या दालनासमोर आंदोलन करू।